Till now we were studying the topics, chapters, syllabus of the theory part of the subject of electrical circuits. Now from last week it has been decided that practicals will also be conducted through online video. So as before performing the practicals of the electrical circuits subject, we have to first of all understand what are the practicals which are to be performed in the subject of electrical circuits, how much division of mark is given to the practical, how much total marks are allotted to you. We are going to discuss first of all these points and then we'll perform our practicals one by one. So I will tell you which practical we will perform, and I will also tell you what to do with the lab manuals. So first of all, we will discuss the scheme of our practicals now. We have discussed the scheme of our theory, now we will focus to the scheme of the practical. Now if you can see, this is our subject, electrical circuits. And here is the practical division for the electrical circuits. See here, the maximum marks allotted for end semester examination for the practical examination of the electrical circuit is 25, and progressive assessment is of 25 marks. Manji, total we have to take 50 marks. Total you have 50 marks practical, out of which you have to score a minimum 20 marks in the practical examination. But the most important, in the end semester maximum marks column, see a hash mark is shown to you, and here the hash marks denotes that it is an external assessment. That means for the subject of electrical circuits, you have to undergo external practical examination. 25 markacha end semester examination manje he ka internal ghenar nahi hai. तर इथे तुम्हाला एक्सटर्नल प्रॅक्टिकल एक्झामिन, एक्सटर्नल लोक येणार आहे तुमच्या या सब्जेक्टच्या प्रॅक्टिकल एक्झामिनेशनला. सो त्याच्यामुळे जे व्हिडिओज मी रेकॉर्ड करून पाठवणार आहे ते तुम्हाला क्लिअरली बघायचे आहेत. ओके, एक्सटर्नल एक्झामिनेशनचे पॉईंट ऑफ व्ह्यू मी तुम्हाला प्रॅक्टिकल्स तयार करायचं आहे तुमचं. ओके, त्याच्यामुळं प्रॅक्टिकल बघितल्यानंतर काही कनेक्शनमध्ये डाऊट असतील तर तुम्ही मला विचारू शकता. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पॉट, एक्स्टर्नल प्रॅक्टिकल एक्झामिनेशन इज अलॉटेड टू द सब्जेक्ट ऑफ इलेक्ट्रिकल सर्किट्स. नाऊ वी विल डिस्कस आवर प्रॅक्टिकल पॉइंट्स. सो दीज आर द लिस्ट ऑफ सजेस्टेड प्रॅक्टिकल्स, नॉट फोर, देर आर इन टोटल 16 suggested practicals, out of which how many practicals we can conduct we will see according to our time period. I will tell you which practicals we have to perform in this. Okay, so this is the suggested list of the practical, and one thing you keep in mind, the practical having the star mark in the approximate hours column, that practicals are to be compulsorily performed. Okay, जे स्टार मार्क्सचे प्रॅक्टिकल्स दिलेले आहेत ते कंपल्सरीली आपल्याला परफॉर्म करायचे आहेत.
So this is the suggested list of the practical. First practical, that is use of dual trace oscilloscope to determine AC voltage and current response in given R, L and C circuit. That is the compulsory. That means we have studied the concept of AC voltage for pure resistance, AC voltage for pure inductance and AC voltage for pure capacitance. So whatever theory we have learned for that, we have to practically observe using this dual trace oscilloscope. Now how to perform and all that things we will discuss when we will perform the practical on this dual trace oscilloscope. So practical jeva perform karu tyavelas apan bagnar, pan yachyamadhye apan je AC circuit with pure resistance, pure inductance, pure capacitance हा जो कन्सेप्ट आपण पहिल्या चॅप्टर मध्ये इनिशियली लर्न केला होता त्याच्यावरती हा प्रॅक्टिकल आहे तुमचा, त्याच्यावरती हे तुमचं प्रॅक्टिकल आहे. सो त्या प्रॅक्टिकल व्हिडिओ सोबत मी मागची प्रॅक्टिकलचे ते बेसिक सुद्धा रिलेटेड टू त्या प्रॅक्टिकल्स जे काही बेसिक्स असतील ते मी त्याच्यात कव्हरअप करणार आहे. सो विथ दी practical video I am also going to cover up the theoretical part linked with the practical so that you will understand the practical. So this is your first practical. Second practical is use of voltmeter, ammeter, wattmeter to determine the active, reactive and apparent power consumed in the given RL series circuit and draw the phasor diagram. After studying pure resistance, inductance and capacitance circuit, we have studied the series and parallel combination of resistance inductance, resistance capacitance and resistance inductance and capacitance. So for this we have to calculate the active power, that is kW power, kVAr power and apparent power, that is VA, volt ampere power. These three powers we have to calculate for RL series circuit. This is second practical. For RC series circuit, same practical we have to perform, but for RC series circuit. And fourth practical for RLC series circuit. It means second, third and fourth, these three practicals are based on the series combination of RL, RC and RLC circuit. Fifth practical is the use variable frequency supply to create a resonance in the given series RLC circuit or by using variable inductor or variable capacitor method. So this fifth practical will explain you the concept of resonance in RLC circuit. We have learned the concept of resonance, that is when XL is equals to XC occurs, resonance is occurring in the RLC circuit. Resonance is occurring in the RLC circuit. So in series circuit, what will be the resonance, what will be its impedance, what will be the voltage, what will be the current, what will be the power, all these points we are going to cover practically in practical number 5. Similarly, as like practical 2, 3, 4 and 5, practical number 6, 7, 8, these three practicals are dedicated for parallel circuit. In sixth practical, we have to perform the measurement of active, reactive and apparent power for RC parallel circuit. In seventh practical, we have to perform measurement of active, reactive and apparent power for RLC parallel circuit. And in eighth practical, we have to find out the or create the resonance in the parallel RLC circuit. म्हणजे जसं सिरीज आरएलसी सर्किट मध्ये आपण बघितलं होतं सेम कन्सेप्ट आपण पॅरल आरसी, पॅरल आरएलसी आणि पॅरल आरएलसीचे रेझोनन्स हे तीन कन्सेप्ट आपण परत इथे बघणार आहोत. याच्यामध्ये प्रॅक्टिकल नंबर 7 इज अ कंपल्सरी प्रॅक्टिकल, दॅट मीन्स वी हॅव टू कंपल्सरीली परफॉर्म दिस मेजरमेंट ऑफ ऍक्टिव्ह रिएक्टिव्ह पॉवर अपरंट पॉवर फॉर आरएलसी पॅरल सर्किट. Okay, so this was your practical based on your first two chapters. पहिल्या दोन चॅप्टर वरती म्हणजे तुमचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे चार प्रॅक्टिकल आणि सहावा आणि सातवा
हे दोन असे सहा प्रॅक्टिकल चॅप्टर नंबर 1 वरती आहेत, तर चॅप्टर नंबर 2 वरती तुमचा प्रॅक्टिकल नंबर 5 आणि प्रॅक्टिकल नंबर 8 रेझोनन्सच्या कन्सेप्ट वरती आहे, तर चॅप्टर नंबर 2 चं तुमचं प्रॅक्टिकल आहे. आता चॅप्टर नंबर 3 वरती कोणते कोणते प्रॅक्टिकल्स आहेत. सो फॉर चॅप्टर 3 वी आर युझिंग 3 फेज सर्किट्स. चॅप्टर नंबर 3 3 फेज सर्किट्स अँड इन दिस वी हॅव टू परफॉर्म द वोल्टेज मेजरमेंट, करंट मेजरमेंट, पॉवर मेजरमेंट, पॉवर फॅक्टर मेजरमेंट फॉर 3 फेज बॅलन्स्ड स्टार अँड डेल्टा कनेक्टेड लोड. स्टार अँड डेल्टा कनेक्टेड लोड साठी आपण ते पण बॅलन्स लोड हा बॅलन्स 3 फेज स्टार अँड डेल्टा कनेक्टेड लोड साठी आपण व्होल्टेज, करंट, पॉवर, पॉवर फॅक्टर, नंतर त्यांचे लाईन आणि फेज क्वांटिटीज व्होल्टेज आणि करंटचे आपण फाइंड आउट करणार आहोत आणि त्याचे फेजर डायग्राम ड्रॉ करायचे हा 9th प्रॅक्टिकल आहे. तर 10th प्रॅक्टिकल मध्ये सेम आपण कन्सेप्ट युज करणार आहोत बट फॉर अनबॅलन्स 3 फेज स्टार अँड डेल्टा कनेक्टेड लोड. 9th प्रॅक्टिकल हा बॅलन्स 3 फेज लोड साठी युज करतो आपण, तर 10th हा अनबॅलन्स 3 फेज लोड साठी आपण युज करणार आहे. आणि याच्या 10th प्रॅक्टिकल हा कंपल्सरी प्रॅक्टिकल आहे, म्हणजे तो आपल्याला परफॉर्म करायचाच आहे. नेक्स्ट 11th प्रॅक्टिकल आहे की यूज व्होल्टमीटर अमीटर टू डिटरमाइन करंट थ्रू गिवन ब्रांच ऑफ इलेक्ट्रिकल नेटवर्क बाय अप्लाइंग मेश अनालिसिस. चौथा चॅप्टर जो आपला आहे ज्याच्यामध्ये आपण सोर्स ट्रान्सफॉर्मेशन बघितलं, स्टार डेल्टा, डेल्टा स्टार ट्रान्सफॉर्मेशन बघितलं, नंतर मेश अनालिसिस, नोड अनालिसिस बघितलं, तर 11th नंबरचा प्रॅक्टिकल हा तुमचा मेश अनालिसिस वरती. ते एक सर्किट तुम्हाला दिलं जाईल, ते तुम्हाला थिअरॉटिकली पण सॉल्व करायचं आहे आणि प्रॅक्टिकली ते व्हेरीफाय पण करायचं आहे. म्हणजे जे सर्किट असेल ते सर्किट डायग्राम मी तुम्हाला सांगेल, ते आपण थिअरॉटिकली सॉल्व्ह करायचं आणि तेच प्रॅक्टिकली आपण व्हेरीफाय करणार आहोत. 12th प्रॅक्टिकल हे नोड अनालिसिस वरती सेम प्रोसिजर आहे, आपल्याला करंट फाइंड आउट करायचं आहे ब्रांच थ्रू युझिंग थिअरॉटिकल एज वेल एज प्रॅक्टिकल व्हेरिफिकेशन. थिअरॉटिकली सॉल्व करायचं आणि प्रॅक्टिकली तीच आपल्याला कॅल्क्युलेशन मिळतात का ते आपण चेक करायचं. 13th प्रॅक्टिकल हे सुपरपोजिशन थिअरम वरती इथून पुढचे 13, 14, 15 आणि 16 हे चार प्रॅक्टिकल तुमचे चॅप्टर नंबर 5 वरती म्हणजे नेटवर्क थिअरम्स वरती आहे. प्रॅक्टिकल नंबर 13 हा सुपरपोजिशन थिअरम मध्ये आपण करायचं आहे, म्हणजे जसं मेश अनालिसिस आणि नोड अनालिसिस मध्ये आपण सर्किट सॉल्व केलं थिअरॉटिकली आणि प्रॅक्टिकली व्हेरीफाय केलंय. 13, 14, 15, 16 ह्या चारही प्रॅक्टिकल्स मध्ये तुम्हाला सेम प्रोसिजर युज करायची. जे सर्किट तुम्हाला आपल्या आपण डिझाईन करणार आहोत किंवा आपण प्रॅक्टिकल ज्याच्यावर परफॉर्म करणार आहोत ते सर्किट तुम्हाला थिअरॉटिकली सॉल्व्ह करायचंय आणि प्रॅक्टिकली वी हॅव टू व्हेरीफाय द सुपरपोजिशन थिअरम, थेव्हिनिन्स थिअरम, नॉर्टन्स थिअरम अँड एमपीपीटी थिअरम प्रॅक्टिकली ते व्हेरीफाय करायचे आणि थिअरॉटिकल अँड प्रॅक्टिकल व्हॅल्यूज तुमच्या मॅच होत आहेत का, अप्रॉक्सिमेटली इक्वल व्हॅल्यूज मिळत आहेत का हे आपण इथे चेक करणार आहोत. सो इन दिस वे 16 प्रॅक्टिकल्स आर लिस्टेड इन युअर सिलेबस बट आउट ऑफ विच वी विल ट्राय टू कम्प्लीट मॅक्सिमम प्रॅक्टिकल्स. वी विल ट्राय टू कम्प्लीट 16 प्रॅक्टिकल्स बट इफ नॉट पॉसिबल वी विल ट्राय टू कव्हर अप मॅक्सिमम प्रॅक्टिकल्स फ्रॉम दिस लिस्ट अँड ऑल दिस प्रॅक्टिकल्स आर परफॉर्मिंग प्रॅक्टिकल्स. सो एव्हरी वीक इन अवर प्रॅक्टिकल शेड्यूल at least if possible I will put 2 practicals in 1 video. jamla tar aplya practical schedule madhe mi 2 practical che videos place karel if possible mantay mi, otherwise ek practical ta apan compulsorily tyachat ghenaras ahot. if possible dusra practical cha suddha video mi tumhala send karel. so you have to understand clearly this step, how we have done the connections, and then we have to write down the readings in the lab manuals and त्या लॅब मॅन्युअल्सची नंतर तुम्ही ज्यावेळेस रिडिंग भरता आधी प्रिंटआउट काढायची लॅब मॅन्युअलची सॉफ्ट कॉपीमध्ये आहेत ते
ते प्रिंटआउट काढल्यानंतर त्याच्यामध्ये रिडिंग फिलअप करायची, त्याची इमेज मला व्हॉट्सअपला पाठवायची आहे, मी ती चेक करणार आहे आणि चेक केल्यानंतरच ते प्रॅक्टिकल परफॉर्म झालंय मी असं डिक्लेअर करेल. आणि मी त्या प्रत्येक प्रॅक्टिकलसाठी एक डेडलाईन देईल की या डेडलाईनमध्ये मला तुमचे प्रॅक्टिकल मॅन्युअल्स व्हॉट्सअपला मिळाले पाहिजे. ज्यांचे प्रॅक्टिकल मॅन्युअल्स मला व्हॉट्सअपला मिळाले नाहीत त्यांना मार्क कमी मिळतील. दे विल बी रिस्पॉन्सिबल फॉर देअर लॉस ऑफ मार्क्स. आणि ते किती मार्क्स किती कट करणार हे मी त्या त्या प्रॅक्टिकलला जस्ट परफॉर्म केल्यानंतर तुम्हाला सांगेन. ओके, सो दी 16 प्रॅक्टिकल्स वी हॅव टू परफॉर्म. ओके ओके, तर हे तुमचं लॅब मॅन्युअल आहे. तुम्ही MSBT वेबसाईटवरून डाउनलोड केला असेल. हा तुमचं इलेक्ट्रिक सर्किटचं लॅब मॅन्युअल आहे. याची तुम्हाला प्रिंटआउट काढायची आहे. जे जे प्रॅक्टिकल्स आपण परफॉर्म केले त्याची तुम्हाला प्रिंटआउट काढायची आहे. आणि प्लीज ह्या सर्टिफिकेटची प्रिंट सुद्धा काढायची आहे. हे सर्टिफिकेट फिलअप करायचंय. आणि जी काही लिस्ट आपण स्टडी केलेली आहे प्रॅक्टिकल्सची, सेम लिस्ट या प्रॅक्टिकलच्या मॅन्युअल्समध्ये सुद्धा दिलेली आहे. फर्स्ट नंबरला तुमचा RL आणि C सर्किट्सचं व्होल्टेज आणि करंट वेव्हफॉर्म व्हेरिफिकेशन आहे. नंतर RL सिरीज सर्किट, RC सिरीज सर्किट, RLC, जी लिस्ट आपण आता डिस्कस केली 16 प्रॅक्टिकलची, सगळी लिस्ट या 16 प्रॅक्टिकलची या मॅन्युअलमध्ये मेन्शन केलेली आहे. याच्याप्रमाणे हा पहिला प्रॅक्टिकल आहे तुमचा. मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड आपण त्याच्यामध्ये थोडंसं डिस्कस करूया प्रॅक्टिकलच्या आधी. आणि असं मग परफॉर्मिंग आपल्याला करायचं, सर्किट डायग्राम्स वगैरे. इथं जिथं जिथं तुम्हाला सर्किट डायग्राम ड्रॉ करायला सांगितलेलं आहे मी सांगेल तुम्हाला. ज्यावेळेस पहिलं प्रॅक्टिकल परफॉर्म आपण करू त्यावेळेस कुठं काय काय भरायचं पण तरी एकदा सांगतो. जिथं सांगितलं स्टुडंट शुड ड्रॉ द सर्किट डायग्राम अँड गेट इट व्हेरीफाईड फ्रॉम द कन्सर्न टीचर, ज्या ज्या ठिकाणी असं असेल तिथं आपण प्रॅक्टिकलमध्ये जे काही कनेक्शन्स केलेले आहेत त्याची सर्किट डायग्राम इथं काढायची. वी हॅव टू परफॉर्म दी सर्किट डायग्राम ऑफ कनेक्शन्स ऍक्च्युली डन इन द प्रॅक्टिकल. ऍक्च्युली डन इन द प्रॅक्टिकल, दॅट वर्ड इज मोस्ट इम्पॉर्टंट. दॅट सर्किट डायग्राम वी हॅव टू ड्रॉ हिअर. ओके, सो आय विल टेल यू इन द प्रॅक्टिकल दॅट हाऊ टू फिल अप द लॅब मॅन्युअल्स इन दिस. दीज आर द रिडिंग टेबल्स अँड दीज आर द रिझल्ट कन्क्लुजन्स रिकमेंडेशन्स अँड प्रॅक्टिकल क्वेश्चन आन्सर्स. ओके, सो आय विल टेल यू विच प्रॅक्टिकल वी आर गोइंग टू परफॉर्म अँड आय विल टेल यू देअर राईट डाऊन द क्वेश्चन अँड आन्सर्स ऑल्सो देअर. ओके, सी हिअर आउट ऑफ 25 मार्क्स यू विल गेट द मार्क्स हिअर अँड दोज हु विल सबमिट द लेट दे विल गेट द लेस मार्क्स, मिनिमम मार्क्स फॉर दिस प्रॅक्टिकल अँड आय एम हॅव्हिंग अ सिग्नेचर हिअर. ओके, सो मला सॉफ्ट कॉपीमध्ये पाठवायचं आहे. यू हॅव टू सेंड दिस. फॉर एक्झाम्पल वी हॅव कम्प्लिटेड द फर्स्ट प्रॅक्टिकल दिस वन. ओके, सो व्हॉट यू हॅव टू डू, यू हॅव टू जस्ट टेक द प्रिंटआउट ऑफ दिस फर्स्ट प्रॅक्टिकल. ऑर इफ पॉसिबल आय विल टेल यू हाऊ मच प्रॅक्टिकल्स यू आर गोइंग टू परफॉर्म. डोंट टेक प्रिंटआउट ऑफ द कम्प्लीट लॅब मॅन्युअल राईट नाऊ. आत्ताच कम्प्लीट लॅब मॅन्युअलची प्रिंटआउट घेऊ नका. मी तुम्हाला सांगेल कोणत्या प्रॅक्टिकल्स आपण परफॉर्म करतो त्याचेच काढायचे. फॉर एक्झाम्पल पहिला प्रॅक्टिकल जर आपण परफॉर्म केलं तर त्याच्या पहिल्या प्रॅक्टिकलचे जेवढे पेजेस आहेत तेवढ्याचे प्रिंटआउट काढायच्या. नंतर प्रॅक्टिकलमध्ये सर्किट डायग्राम आपण कनेक्ट केलेली आहे, दॅट सर्किट डायग्राम वी हॅव टू ड्रॉ हिअर. वी हॅव टू इन्सर्ट दी रिडिंग्स इन द कॅल्क्युलेशन अँड ऑब्झर्वेशन टेबल वेअर इट इज ऍप्लिकेबल. अँड देन यू हॅव टू राईट रिझल्ट, इंटरप्रिटेशन ऑफ रिझल्ट, कन्क्लुजन अँड रेकमेंडेशन्स. And you have to write down the answers of this question given here. Okay? And then you have to send me the image of all these pages, or you have to send this each and every practical in PDF format to me on WhatsApp. WhatsApp mala PDF format madhe hi practicals tumhi mala patvayche. Mi check karel and jeni mala time la submit la मार्क दिलेले आहेत, ज्यांनी मला टाइमली सबमिट केले, दोज वी आर टाइमली सबमिटेड द प्रॅक्टिकल ओनली दे विल गेट द मार्क्स. आय विल रेकॉर्ड द मार्क्स
in my resistor so that I can get to know that who has submitted me on time. Okay, so this is your lab manuals. Okay, so if you have any doubt regarding the practicals, you can contact me on WhatsApp. This was just a dual test oscilloscope point, so we will discuss some basic concepts for pure resistance, pure inductance and pure capacitance, as well as series RL, RC and RLC circuits. Okay, so that the basics of the practical will be clear here. Okay, many students may have confusion that from where to download the lab manuals. Jinni kuni lab manuals download kele ase ki kuthun download karayche, kase download karayche, confusion asel. Tasa ta group var link tumhala takleli disel, pan tarihi mi explain karto tumhala ki lab manuals kuthun download karayche. आपलं गुगल ओपन करायचंय. गुगल ओपन केल्यानंतर एमएसबीटी टाकायचं आहे. एमएसबीटी ही टाकल्यानंतर ही जी फर्स्ट लिंक तुम्हाला दिसते, या फर्स्ट लिंक वर क्लिक करायचं तुम्हाला. या फर्स्ट लिंक वर क्लिक केल्यानंतर इथे इम्पॉर्टंट लिंकच्या टॅबच्या अंडर एमएसबीटी लॅब मॅन्युअल्स हा टॅब दिलेला आहे. याच्यावर क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे सिलेक्ट सेमिस्टर ऑर इयर ही वर्डिंग दिसतंय. इथं जायचंय. तुमचं सेमिस्टर थ्री आहे तर सेमिस्टर थ्रीला क्लिक करायचंय. सेमिस्टर थ्रीला क्लिक केल्यानंतर गेट लॅब मॅन्युअल्स म्हणायचंय. आणि गेट लॅब मॅन्युअल्स म्हणल्यानंतर तुम्हाला सगळ्या ब्रँचेसची लिस्ट मिळेल. त्याच्यातून आपले इलेक्ट्रिकची जे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे जे लॅब मॅन्युअल्स, जसे की इलेक्ट्रिकल सर्किट्स आहेत, इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक मेजरमेंट आहे, फंडामेंटल पॉवर इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल मटेरियल्स अँड वायरिंग प्रॅक्टिसेस, हे जे आहेत 22324 ते 22328 एवढ्या चार सब्जेक्टचे तुम्हाला मॅन्युअल्स डाउनलोड करायचे. इथे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर गुगल ड्राईव्ह मधून ती फाईल ओपन होते. तुम्ही जर लॅपटॉपवर परफॉर्म करत असाल तर ही फाईल तुम्हाला दिसेल, आणि मोबाईलमधून जर करत असाल तर डायरेक्टली ती फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. ओके, हे तुमचं लॅब मॅन्युअल आहे. लॅब मॅन्युअल इथून आपण तुम्ही याला डाउनलोड म्हणू शकताय. डाउनलोड म्हणल्यानंतर जे तुमच्या मोबाईल आणि लॅपटॉपला सेव्ह होईल, आणि मग त्याच्या प्रॅक्टिकलची पेजेस तुम्हाला प्रिंट आउट काढायचे आहे. ओके, सो हे अशा प्रकारे आपण लॅब मॅन्युअल्स डाउनलोड करत आहोत. सो नाऊ वी आर गोइंग टू सी द बेसिक्स फॉर आवर फर्स्ट टू प्रॅक्टिकल्स, दॅट इज सिरीज एसी सर्किट्स. In this, first of all, we are going to see the three basic circuit, that is purely resistive AC circuit, purely inductive AC circuit and purely capacitive AC circuit, and then we will discuss the series combination of resistance inductance and resistance capacitance and resistance inductance and capacitance. So hi teen basics aplyala maiti asna avashyak ahe. Hi basics maiti zalyavarti तुम्हाला प्रॅक्टिकल अंडरस्टँड होण्यासाठी खूप इझी जाईल. म्हणून आपण बेसिक परत मी रिपीट करतोय. सो दिस इज फर्स्ट कन्सेप्ट ऑफ एसी सर्किट विथ प्युअर रेझिस्टन्स. एसी सर्किट विथ प्युअर रेझिस्टन्स, अशा प्रकारे सर्किट राहील. तुम्हाला एक रेझिस्टन्स राहील आणि त्याच्या अक्रॉस व्होल्टेज जनरेट असेल. एक रेझिस्टन्स म्हणण्यापेक्षा आपण दोन रेझिस्टन्स कनेक्ट करू, एकाला कॅपिटल आर म्हणू, दुसऱ्याला स्मॉल आर म्हणू. आणि मग नंतर तुम्हाला पहिल्या प्रॅक्टिकलमध्ये सीआरओ वरती ड्युअल ट्रेस ऑसिलोस्कोप, ज्याला ड्युअल ट्रेस मीन्स दोन चॅनल असलेला ऑसिलोस्कोप आहे, त्या दोन चॅनल ऑसिलोस्कोप वरती तुम्हाला ही वेवफॉर्म परत व्हेरीफाय करायची. यू हॅव टू व्हेरीफाय दिस वेवफॉर्म ऑन दॅट सर्किट अँड इन द प्रॅक्टिकल आफ्टर परफॉर्मिंग दी After observing this waveform, you have to draw the phasor diagram for
this AC circuit with pure resistance. AC circuit with pure resistance. कि त्याची वेवफॉर्म तुम्हाला फेजर डायग्राम ड्रॉ करायची आहे आणि तुम्हाला वेवफॉर्म व्हेरीफाय करायची. दिस इज प्युअर रेझिस्टन्स सर्किट. प्युअर रेझिस्टन्स मध्ये करंट आणि व्होल्टेज तुमचा बोथ आर इन फेज. दोघांमध्येही फेज डिफरन्स झिरो असतो. दोघही सोबतच मूव्ह होत असतात. हे प्युअर रेझिस्टन्स मध्ये आउटपुट असतं. ओके, so the resistance in the pure resistive circuit is Z is equals to R. Z is equals to R. An example is the lamp load circuit. An example is the lamp load circuit. And average power we can calculate is VRMS into IRMS. VRMS into IRMS. And here in the energy is not stored in the resistance. Our resistance is not capable of storing the energy, but it dissipates the energy in the form of heat. Hence, in electric heaters, water heaters and electric ions, coil with higher resistances are used so that it can emit maximum heat and we can heat the water or we can iron our clothes. आपण आपले कपडे इस्त्री करू शकतो किंवा पाणी गरम करण्यासाठी म्हणून इलेक्ट्रिक हीटर, वॉटर हीटर किंवा इस्त्रीमध्ये हाय रेझिस्टन्सची कॉईल प्लेस केलेली असते. दिस इज अनदर वन सर्किट, एसी सर्किट विथ प्युअर इंडक्टन्स. प्युअर इंडक्टन्स मध्ये फक्त इंडक्टन्स कनेक्टेड आहे, इथं रेझिस्टन्स मी कनेक्ट केलेला नाहीये. त्याचं तुम्हाला बघा इक्वेशन काय मिळेल. इथे तुम्हाला इक्वेशन मिळते आय एम साईन ओमेगा टी, V इज इक्वल्स टू व्ही एम साईन ओमेगा टी. हे बेसिक तुमचं सायनोसोडल व्होल्टेजचं इक्वेशन आहे. दिस विल बी अ बेसिक सायनोसोडल इक्वेशन. व्होल्टेज V इज इक्वल्स टू व्ही एम साईन ओमेगा टी, बट करंट इज ऑल्सो इन फेज. दॅट मीन्स युअर करंट विल ऑल्सो बिकम I इज इक्वल्स टू आय एम साईन ओमेगा टी. सिमिलरली इन द केस ऑफ इंडक्टन्स, द इंडक्टन्स क्रिएट्स अ फेज डिफरन्स ऑफ 90 डिग्री. फेज डिफरन्स ऑफ 90 डिग्री. हेन्स युअर इक्वेशन ऑफ करंट बिकम्स आय इज इक्वल्स टू आय एम साईन ओमेगा टी मायनस पाय बाय टी. वेन युअर व्होल्टेज फॉर इक्वेशन फॉर व्होल्टेज ई इज इक्वल्स टू ई एम साईन ओमेगा टी इज देअर, युअर करंट बिकम्स आय इज इक्वल्स टू आय एम साईन ओमेगा टी मायनस पाय बाय टू. So this is your waveforms and this is the phasor diagram. That means you can see here that current is lagging the applied voltage by 90 degree. Current is lagging the applied voltage by 90 degree. Similarly, this is the formula for instantaneous power and average power. Instantaneous power is Vm Im by 2 sin 2 omega t. Average power is 0. And impedance is purely inductive, hence Z is equals to JXL. That will be the measurement of impedance. And how to calculate XL? XL is equals to 2 pi FL. XL is equals to 2 pi FL. And XL, or in polar form you can write XL angle 90 degree. This is your circuit for purely capacitive circuit. You will get the equation of current as I am sin omega t plus pi by 2 when your applied voltage is Vm sin omega t. This is the waveform for pure capacitance. This is the phasor diagram for pure capacitance circuit. And the impedance will be pure capacitive, means it becomes minus JXC. And XC is calculated as 1 divided by 2 pi FC, 2 pi FC, where C is the capacitance. So in short, this is the table to understand the characteristics of the pure resistance, pure inductance and pure capacitance circuit. Why mentioning the angle? Angle mention kartani kadhi lakshat thevayche. इंडक्टिव्ह रिएक्टन्सेसचा अँगल हा नेहमी आपण पॉझिटिव्हनी दाखवतोय. का बरं? कारण व्होल्टेजच्या कम्पॅरिझनमध्ये करंट हा तुमचा लॅगिंग आहे.
व्होल्टेज पुढे पळतोय आणि करंट त्याच्या पाठीमागून कव्हर अप होत आहे. पण कॅपॅसिटन्समध्ये मात्र तुमचा करंट व्होल्टेजच्या आधी पळतोय, म्हणजे व्होल्टेज हा तुमचा रेफरन्स. इफ युअर व्होल्टेज इज युअर रेफरन्स फेजर, देन इन द केस ऑफ प्युअर इंडक्टन्स युअर अँगल बिकम्स प्लस 90, अँड इन द केस ऑफ प्युअर कॅपॅसिटन्स युअर अँगल बिकम्स मायनस 90. बट इन द इक्वेशन, द इक्वेशन इज रिप्रेझेंटेड ऍज फॉर करंट इज आयन साइन ओमेगा टी मायनस पाय बाय टू, अँड फॉर कॅपॅसिटन्स द इक्वेशन ऑफ करंट बिकम्स आयन साइन ओमेगा टी प्लस पाय बाय टू. हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, सो इम्पेडन्सचा कन्सेप्ट आहे, इम्पेडन्स ट्रायंगल आहे, रिअल पॉवर आर ट्रू पॉवर. यू हॅव टू लर्न दिस बेसिक ऑल दिस थिंग्स, रिअल पॉवर अँड ट्रू पॉवर म्हणजे काय, देन रिएक्टिव्ह पॉवर, इमॅजिनरी पॉवर काय आहे, ऑल दिस यू हॅव टू अंडरस्टँड इट फ्रॉम दी प्रिव्हियस व्हिडिओज ऑर पीपीटीज विच आय हॅव अपलोडेड ऑन द ग्रुप. ओके, त्याच्यातून हे सगळे तुम्ही पीपीटीज बघू शकताय. So we will stop here. I will tell you to write the lab manuals when I will upload the practical for our practical schedule of ECI. Your practical schedule for ECI will be now next Saturday, that is 1 to 3 PM. Okay, 1 to 3 PM madhe aapla practical cha next schedule asel. If possible I will give you the video of two practicals. दोन प्रॅक्टिकलचे व्हिडिओ अपलोड करील इफ पॉसिबल, नाही तर एक प्रॅक्टिकल तर आपल्याला डिस्कस करायचंच आहे. ओके, त्याचे बेसिक्स आपण सगळ्यात पहिल्यांदा वाटल्यास बघून घेऊया. थोडंसं अजून इम्पेडन्सचा कन्सेप्ट लक्षात आला, इम्पेडन्स कसं कॅल्क्युलेट करणार आपण, टॅन फाय, साईन फाय, कॉस फाय कसं कॅल्क्युलेट करतो. रिअल पॉवर इज नथिंग बट द प्रोडक्ट ऑफ अप्लाइड व्होल्टेज अँड ऍक्टिव्ह कंपोनंट ऑफ करंट, ऑर प्रोडक्ट ऑफ व्होल्टेज करंट अँड कोसाईन ऑफ द अँगल बिटवीन व्होल्टेज अँड करंट. इट इज मेजर्ड इन वॅट्स ऑर किलो वॅट्स, इट इज कॉल्ड युजफुल पॉवर. रिएक्टिव्ह पॉवर इज द प्रोडक्ट ऑफ अप्लाइड व्होल्टेज अँड रिएक्टिव्ह कंपोनंट ऑफ करंट, ऑर प्रोडक्ट ऑफ व्होल्टेज करंट अँड साईन ऑफ अँगल बिटवीन व्होल्टेज अँड करंट. इट इज मेजर्ड इन व्होल्ट एम्पियर रिएक्टिव्ह ऑर किलो व्होल्ट एम्पियर रिएक्टिव्ह. इट इज कॉल्ड इमेजनरी पॉवर बिकॉज इट इज अ पार्ट ऑफ टोटल पॉवर नॉट कंज्युम बाय द लोड. अँड दिस इज द अपरंट पॉवर, दॅट इज अ प्रोडक्ट ऑफ ओनली आरएमएस व्हॅल्यू ऑफ व्होल्टेज अँड करंट. याच्यामध्ये कुठलाही साईन कॉसचा अँगल राहणार नाही, ते फक्त व्होल्टेज अँड करंट राहणार आहे, आणि तो तुमचा असणार आहे युनिट त्याचा व्होल्ट एम्पियर ऑर किलो व्होल्ट एम्पियर. ओके, दिस इज द फॉर्म्युला फॉर ट्रू पॉवर, रिएक्टिव्ह पॉवर अँड अपरंट पॉवर. पॉवर फॅक्टर इज गिव्हन बाय कॉस फाय, पॉवर फॅक्टर इज गिव्हन बाय कॉस फाय, दॅट इज रेशियो ऑफ ट्रू पॉवर बाय अपरंट पॉवर. रेशियो ऑफ ट्रू पॉवर बाय अपरंट पॉवर यू विल गेट द पॉवर फॅक्टर, ऑर इट कॅन बी ऑल्सो कॅल्क्युलेटेड एज आर बाय झेड. आर बाय झेड Now this is the basics for AC circuit with series RL circuits. Okay, so RL circuit आहे, resistance and inductance of individual काय output वर इफेक्ट पडतो ते आपण बघितलंय. तर हे त्याचं बेसिक्स आहेत. सो यू सी दिस बेसिक्स, सो युअर इक्वेशन बिकम्स हिअर आय एम साइन ओमेगा टी मायनस फाय, where phi is the phase angle, phase difference between the voltage and current. And here is the phasor diagram. And voltage triangle and impedance triangle. This is the apanite draw kelela hai. So you can see this. And itha kaya laksha dita? Here current lags behind the voltage by phi. Here my current waveform is lagging the voltage waveform by angle phi. ओके, दिस इज युअर बेसिक्स फॉर द एसी विथ सिरीज आरसी सर्किट, एसी सिरीज आरसी सर्किट.
Okay, this is your circuit diagram. This is your equation, that is I m sin omega t plus phi for RC circuits. This is your waveform. See the waveform. Here voltage is lagging the current by phi. Voltage is lagging the current by phi. That means your current is leading the voltage by phi. तुमचा current हा voltage च्या आधी चालू होतो by an angle of phi. आणि हे तिची फेजर डायग्राम आहे आणि हे voltage triangle and impedance triangle. त्याचा average power आहे cos phi leading मध्ये असणार आहे त्याचा RC मध्ये RL मध्ये cos phi तुमचा lagging असतो. In RL circuit cos phi is lagging and in RC circuit your cos phi is leading. This is series RLC circuit, circuit diagram for series RLC circuit, and this is the conditions for series RLC circuit. That means if XL is greater than XC, then what will be the phasor diagram? This is your phasor diagram for XL greater than XC, and equation becomes I m sin omega t minus phi. For XL less than XC, this will be your phasor diagram. Current will be I m sin omega t plus phi, and when XL is equals to XC, your current is I m sin omega t. Means XL is greater than XC, that means your series RLC circuit is having inductive reactance greater value. Hence the equation will, or the phasor diagram will represent the inductive nature. If your XL is less than XC, that means capacitive reactance is greater than inductive reactance, then your phasor diagram will represent the capacitive nature, and both, when both are equal, that means resonance condition is occurring, then your phasor diagram will represent the purely resistive circuit with the current I is equals to I m sin omega t. This is the phasor diagram for XL greater than XC, XL less than XC. This is the power triangle for XL greater than XC and XL less than XC. This is the formula for impedance, that how to calculate the impedance in RLC circuit, that is X is nothing but XL minus XC. So in this manner you have to calculate the RLC circuit. So this is the overview of this RLC series circuit. What will be the power factor when XL greater than XC, XC is greater than XL, and XL is equals to XC. Okay, so we will stop here with this basics. I will tell you that which practicals we are going to take, and then I will tell you the fill up the lab manuals. Till then we will stop here. Thank you.